Hello students, after seeing the structure of a antibody, now let us see the formation of a antibody antigen complexes, or it can also called as antigen antibody complexes here. Okay, how it is going to be? Already I told that in the antibody two regions are present, two distinct regions called as the variable regions and the constant region. So variable region is very important for the binding site of a antigen here. Okay, so then how it is going to be form a complex in between the antigen and the antibody, so that we are going to see. So there is a study which is going to study the interactions between the antigen and the antibody. Such a study is called as the serology. Okay, so the study of a antigen antibody interaction is called as a serology, important for the point view of your NEET exam, that is the serology. Whereas then there is a combining site of antigen called as a antigenic determinant. आता हे जे काय कंबाइनिंग साइट आहे, कसं ते अँटीबॉडीजमध्ये एक साइट होतं, तो म्हणजे अँटीजन बाइंडिंग साइट होतं. ठीक आहे, पण इथं पण अँटीजनमध्ये पण काय की साइट आहे, कंबाइनिंग साइट आहे ऑफ अँटीजन. पर्टिक्युलरली लक्षात ठेवा की अँटीजन म्हणायला लागले मी कॉल्ड ॲज अ अँटीजेनिक डिटर्मिनंट्स आहे, म्हणून काय म्हणायचं त्याला एपिटोप्स म्हणा. ठीक आहे, की कसं अँटीबॉडीजमध्ये अँटीजन बाइंडिंग साईट आहे, तसंच काय इथं की पुन्हा अँटीजनमध्ये पण एक साईट आहे, त्या साईटला अँटीजेनिक डिटर्मिनंट म्हणायचं आहे किंवा एपिटोप्स म्हणा. अँड विच रिॲक्ट विथ द करस्पॉन्डिंग अँटीजन बाइंडिंग साईट. म्हणजे हे अँटीजेनिक डिटर्मिनंट कुणाबरोबर रिॲक्ट करतात? अँटीजन बाइंडिंग साईट. सो ते दोन्ही वर्ड सेम आहे, अवघड जाणारच नाही आहे की अँटीबॉडीमध्ये पण अँटीजेनच आहे आणि स्वतःच्या अँटीजनमध्ये पण अँटीजेनिकच आहे, म्हणून अँटीजेनिक डिटर्मिनंट आणि अँटीजन बाइंडिंग साईट आहे, म्हणून त्याला काय म्हणायचं? पॅराटोप्स म्हणा. एपिटोप्स आणि पॅराटोप्स इझी जातात तुम्हाला. फॉर एक्झाम्पल हे अँटीबॉडीज आहे, हे अँटीजन आहे. ठीक आहे, हे काय अँटीजन आणि हे अँटीबॉडीजच आहे. मग हे जे आहे ह्या रिजनला काय म्हणायचं? एपिटोप्स म्हणा, आणि ह्या रिजनला काय म्हणायचं? पॅराटोप्स आणि एपिटोप्स. आता हे असं आहे, लक्षात आलं. इथं काय होणार आहे? अँटीजन बाइंड होणार आहे. ठीक आहे, म्हणून आम्ही अँटीजन बाइंडिंग साईट म्हणलो. आणि इथं काय होणार आहे? त्या अँटीजनमध्ये की असं स्ट्रक्चर आहे, त्याला अँटीजेनिक डिटर्मिनंट म्हणणार आम्ही. ह्या स्ट्रक्चरला अँटीजेनिक डिटर्मिनंट म्हणणार किंवा एपिटोप्स, म्हणून हे एपिटोप्स हे पॅराटोप्स असणार. लक्षात आलं? ठीक आहे. मग आता इथं स्मॉल व्हेरिएशन इन द व्हेरिएबल रिजन. ओके, की थोडासा व्हेरिएशन जे आहे त्या व्हेरिएबल रिजन असेल तर काय होणार की दॅट मेक अ अँटीबॉडी हायली स्पेसिफिक फॉर अ स्पेसिफिक दॅट इज फॉर अ पर्टिक्युलर रिजन ऑफ दॅट ऑफ अ अँटीजन्स हिअर. की म्हणजे हे प्रत्येक जे आहे काय म्हणलो आम्ही? सो अँटीबॉडीजच दे आर हायली स्पेसिफिक फॉर अ स्पेसिफिक अँटीजन असं म्हणलेलं आहे, की प्रत्येक अँटीजनला की अँटीबॉडीज जे आहे वेगळंच असतात. लक्षात आलं तुम्हाला? मग आता हे अँटीबॉडीज जे आहे कसं आम्ही डिटरमाइन करतो की अँटीबॉडी हे अँटीजनला वेगळं आहे की कोणत्या रिजनमध्ये? तो व्हेरिएबल रिजनमध्ये. ठीक आहे, व्हेरिएबल रिजन का म्हणतात? व्हेरिएबल रिजनमध्ये दोन अँटीजन बाइंडिंग साईट आहे. मग त्या अँटीबॉडीचं नेचर कसं झालं? बायव्हॅलंट झालं ना. लक्षात आलं तुम्हाला? कसं आहे? अँटीबॉडीचं नेचर बायव्हॅलंट आहे. इकडे एक अँटीजन बाइंड होणार आणि इकडे एक अँटीजन बाइंड होणार. मग आता इथे जे काही बाइंडिंग नेचर आहे की तो बाइंडिंग जे आहे कोणत्या अँटीजन इथं बाइंड होणार की त्या पर्टिक्युलर अँटीबॉडीजला, तर हे डिटरमाइन करणारा कोण आहे? तो व्हेरिएबल रिजन आहे. तर थोडाफार त्याच्यामध्ये व्हेरिएशन्स असेल तर डेफिनेटली तो काय करणार? सो दॅट विल डिटरमाइन हाऊ विच टाईप ऑफ अँटीजन इज गोइंग टू बी गेट अटॅच टू दी अँटीबॉडीज हिअर. सो दॅट इज द कन्सेप्ट हिअर. सो व्हेरिएबल रिजन रिकॉग्नाइज, म्हणूनच काय होणार की व्हेरिएबल रिजन रिकॉग्नाइज करणार कुणाला? त्या स्पेसिफिक अँटीजनला. कोणत्याही प्रकारचे अँटीजन असू दे, त्या अँटीजनला प्रत्येक अँटीबॉडी जे आहे वेगळंच असतात. मग त्या टाईपचे अँटीबॉडीज जे आहे तिथं काय होणार? ते बाइंड करून घेणार तो कुणाला? अँटीजनला. बाइंड करणार ते अँटीजनला अँड बाइंड इन अ लॉक अँड द की मॅनर फॉर्मिंग अ अँटीजन अँटीबॉडी कॉम्प्लेक्सेस. कसं करणार ते? तर थोडक्यात लॉक अँड की मॅनरमध्ये. ठीक आहे, सो इट इज अ लॉक अँड इट इज अ की.
ओके. सो इन द लॉक अँड की मॅनरमध्ये काय करणार की दे आर गोइंग टू फॉर्म अ अँटीजेन अँटीबॉडी कॉम्प्लेक्सेस हिअर. ठीक आहे. म्हणून तुम्हाला हे स्ट्रक्चरली मी तुम्हाला दाखवलेलं आहे. इथे जे आहे अँटीजेन आहे आणि हे जे आहे बघा इथं हेवी चेन म्हणले मी आणि हे लाईट चेनचं. ते डायग्राममध्ये तुम्हाला दाखवले होते की वरचं जे आर्म होतं तो की दॅट इज द व्हेरिएबल रिजन ऑफ हेवी चेन अँड द लाईट चेन. दोन्हीचं व्हेरिएबल रिजनच होतं तो. मग त्याच्यामध्ये जे आहे अँटीजेन बाइंडिंग साईट होतं त्याला पॅराटोप्स म्हणा आणि त्याच्यामध्ये जे आहे अँटीजेन बाइंड होणार इथे. मग अँटीजेन बाइंड होण्यासाठी त्यांच्यामध्ये पण एक रिझन आहे तो अँटीजेनिक डिटर्मिनंट असणार आहे त्याला ॲपिटोप्स म्हणायचं. असं करून जे आहे त्यांच्यामध्ये काय होणार की मेकॅनिझम स्टार्ट होणार. तो मेकॅनिझम मी तुम्हाला अँटीबॉडी ॲक्शनमध्ये दाखवले होते. न्यूट्रलायझेशन म्हणले होते, ग्लुटनायझेशन म्हणले होते, प्रिसिपिटेशन म्हणले होते किंवा ऑप्सनायझेशन म्हणले होते आणि कॉम्प्लिमेंटरी ॲक्टिवेशन असं म्हणले होते. ठीक आहे. की जे काही आम्ही अँटीबॉडीचं कन्सेप्ट घेतलं होतं त्यावेळेस जे आहे ते की अँटीबॉडीचं ॲक्शन कसं होणार ते सांगितले मी. त्याच्यानंतर अँटीबॉडीचं स्ट्रक्चर इम्पॉर्टंट आहे. तो तुम्हाला थेरीमध्ये ड्रॉ अ नीट लेबल डायग्राम ऑफ अँटीबॉडी असं डेफिनेटली 2 किंवा 3 मार्काला एक क्वेश्चन आहेच तिथे किंवा नीटचे जे आहे क्वेश्चन्स असतात तिथे की ABCDमध्ये तुम्हाला त्या डायग्राममध्ये देतात त्याचं क्वेश्चन्स विचारतात किंवा डायरेक्टली फॉरवर्ड जे आहे तो कोणतं बाइंडिंग साईट आहे की कॉन्स्टंट रिजन आहे का, कॉन्स्टंट रिजन ऑफ लाईट रिजन, कॉन्स्टंट रिजन ऑफ दॅट हेवी चेन असं जे आहे तो इन अप अँड डाऊन मॅनरमध्ये तुम्हाला क्वेश्चन्स विचारतात. ते तुम्हाला त्या डायग्राम रिलेटेड जे क्वेश्चन्स तुम्हाला यायलाच पाहिजे म्हणून तो परफेक्ट करा. आणि हे कॉम्प्लेक्स कसं तयार झालं हे त्याच्यासाठी हे कन्सेप्ट तुम्हाला की इझी जाणार की काय इथं काही प्रॉब्लेमॅटिक नाही आहे की कसं ॲक्च्युली ते त्यांच्यामध्ये फॉर्मेशन होणार. मग असं करून काय झालं दे विल डिफेंड द इनकमिंग मायक्रोऑर्गॅनिझम्स विच मे कॉज अ डिसीजेस हिअर. सो दॅट इज टोटली रिगार्डिंग विथ दॅट इज द हेल्थ, द डिसीज, immunity and that is the lymphocytes and that is the antibodies and that is the antigen and that is the antigen antibody complexes here. Is it clear all of you? Okay, thank you.